अविरावी स्पेशलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे। आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे लहान मुलांसाठी प्ले हाऊस। लॉकडाऊनमध्ये घरात बसून बसून मुले खूप कंटाळली आहेत। तेच खेळणी खेळायला नको म्हणतात आणि कंटाळली पण आहेत। त्यासाठी मी तुमच्यासाठी घेऊन आले प्ले हाऊस। ते मी 2 प्रकारे बनवले आहे। इझी आहे आणि लवकर बनतात पण, आणि मुले आवडीने खूप खेळतात। जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सांगा। चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा।